अगदी निसर्गाच्या सानिध्यात पाठीमागे बघितला तर समुद्र किनारा आणि असं तुमका वाटतच नाही. बघू शकते एवढं क्लास वाटतं ना बघू. त्या साईडनं बोट वगैरे चलतं तर खूपच भारी वाटतं. आणि या साईडच करेक्ट मायनिंग असं तिकडं. आणि या घंटांबद्दल बोलत होते तर काका जसं बोलले तुमचे जसे काय नवस असतील तसे नवस पूर्ण झाल्यानंतर घंटा वगैरे आणून लोक बांधतात. मस्तच वाट आहे एकदम जबरदस्त. आणि जसं असं जवळजवळ येतोय ना केवढा भारी वाटते बघा. एकदम जबरदस्त म्हणजे एकदम जबरदस्त. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिलं तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर आज शनिवार आहे, कामावरती सुट्टी आहे. तर आजचा ब्लॉग एकदम जबरदस्त आणि इंटरेस्टिंगच होणार आहे. तर आपण आलोय वेंगुर्लेमध्ये. वेंगुर्लेमधून स्टार्ट होते ब्लॉग आणि कुठे थांबलोय ते पण तुम्हाला दाखवतो. बराच वेळ गाडी चालवल्यानंतर आता जरा स्टॉप घेतलाय आणि आपण देवदर्शन करणार आहोत. तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात तर आपला फ्रेंड आपल्याला भेटणार आहे पुढे जाऊन, तर त्याची पण तुम्हाला ओळख करून देतो. तर म्हटलं ब्लॉग इकडनं स्टार्ट करूया. दर दिवशी घराकडनं स्टार्ट होतो. तर जिथे थांबलोय ना तिकडचं पण लोकेशन एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला दाखवतो. बघू शकता या ठिकाणी स्टॉप घेतलाय मस्त. इकडे पूल आहे, ब्रिज आहे आणि आपल्याला इकडे या साईडला जायचं आहे. तर इथे सावली होती म्हटलं इथेच थांबतो. आणि बघू शकता या साईडला पाणी आहे आणि इकडे जुन्या होड्या वगैरे आहेत. कुठच्या ठिकाणी माहिती नाही. तुम्ही जर इकडनं कोण बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आता निघूया, वेळ नाही काढत कारण टाईम बराच झालेला आहे. बघायला गेलात तर 12-2च झाले. म्हणजे गुड मॉर्निंग चांगल्या टाईमवरती केलं आहे मी. आता आफ्टरनून झाली तर चला आपल्याला जायचं आहे शिरोड्याला. पहिली गोष्ट तर फायनली आपण निघालोय आणि इकडे भरपूर वेळा मी येऊन गेलोय, भाडं घेऊन आलोय. इकडे पुढेच आरवली वेतोबा मंदिर आहे आणि वेतोबा मंदिरचं सुद्धा बरेच वेळा मी ब्लॉग केलाय जेव्हा जेव्हा इकडे आलोय तेव्हा. तर आपल्याला इकडेच जायचं आहे शिरोड्याला, मगाशी जसं बोलले मी. आणि रोड एकदम जबरदस्त आहे, एकदम म्हणजे एकदम. आणि मागच्या वेळी आलो तेव्हा तर एकदम जबरदस्तच होता. आणि आता तुम्ही बघताय तर परत पण काम केल्यासारखं वाटतंय, एकदम प्रॉपर गाडी चालवायला मस्त. आणि संकष्टी पण आहे. बघूया रेडीच्या गणपती मंदिरमध्ये पण जायला मिळतंय काय, कुठच्या साईडला जातो मित्र सांगेल तसं जायचं आहे पुढे जाऊन. फायनली आपण लोकेशनवर पोहोचलोय आणि अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे. करेक्ट मंदिर त्या साईडला आहे आणि तुम्हाला ओळख करून देतो मित्राची. सो मित्राचं नाव आहे प्रजेश सातार्डेकर आणि खूप अगोदरपासून ओळखतोय मी. अशीच आमची इंस्टाग्रामवरनं ओळख झालेली आहे आणि प्रत्यक्षात आम्ही आज भेटतोय. आणि या साईडला त्याचा भाऊ आहे, भावाचं नाव मला माहिती आहे. नाव कसं? प्रज्योत सातार्डेकर. आणि याचासुद्धा इंस्टाग्रामवरती हे अकाउंट आहे आणि मस्त मस्त व्हिडिओज असतात, एकदम भारी मिनी ब्लॉग्स असतात. वेंगुर्लेमधून तुम्हाला काय पण बघायचं असेल तुम्ही नक्की प्रजेश सातार्डेकर ब्लॉग आयडीला फॉलो करा आणि नक्की फॉलो करा. तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळणार आणि त्याच्यामुळे मला हे ठिकाण कळाले आणि मी तुमच्यापर्यंत आता पोहोचवणार आहे. सो बघूया पुढे कसं होते ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो बऱ्यापैकी माहिती आता त्याच्याकडनं जाणून घेऊया कारण माझ्या अगोदर तो इकडे येऊन गेलाय. सो करेक्ट मंदिराचा एंट्रन्स या साईडला आणि पाठीमागचं तुम्ही हे बघा लोकेशन कसं वाटते, एवढा जबरदस्त ना विचारूच ना काय. सगळ्यात पहिलं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो काय काय आणि काय नाही. काय नाही जाऊ, बघू शकताय अशा प्रकारे आहे देवस्थान आणि पाया पडून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर दर्शन घ्यायला यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस तर कळायला पाहिजे. तर ॲड्रेस जाणून घेऊया काय आहे. ॲड्रेस आहे वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गावातील, म्हणजे गणपती मंदिर करून तुम्ही जरा पुढे येलात ना तर मायनिंगचं एक गेट गावता, त्याच्या आतमध्ये तुम्ही काहीतरी योग गावताला आणि बरोबर हे आपलं देवस्थान बघू गावता घंगाळेश्वर. तर तुम्ही नक्की या आणि तो व्ह्यू जो आहे तो एक नंबर व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकतात. ओमकार प्लीज तुमका मंडई ना बाकीचा पण दाखवते खाली जाऊन, पण एकदम जबरदस्त असा तुमका बघू एवढी मजा येते ना. आणि पहिली गोष्ट तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि दुसरी गोष्ट तर जसं की बोललंय भावाची आयडी असा तर नक्की जाऊन फॉलो करा कारण या साईडचा लोकेशन याच्यामुळे माका कळला. आता माका तुम्ही फॉलो केलात तर मी जा काय दाखवते ता पोच होता. तसं पण ओमकार बरोबर त्याच्या गावात जाऊन नक्की व्हिडिओ बनायचे त्याच्या ठिकाणाचे, म्हणजे इकडच्या लोकांका आमच्याकडचा दिसात एक खूप चांगलं वाटतं की लोक बाहेर असतात शहरात आणि औद्योगिकरण झालेलं असतं त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना बाहेर जाण्यासुद्धा भाग असा आपलो आर्थिक विकास घडवतो असत. तर मला असं वाटतं की आपला कोकण आता एक्सप्लोर होत राहावा, प्रत्येक माणसाला दिसावं की आपल्याकडे काय आता. आणि बाकी काय ओमकार काय सगळं काम करतात असं, त्याच्यामुळे काय मोठी गोष्ट नाही सांगूची. मंडई तुम्ही बघू शकता एका तरुण पिढीकडनं ना असा काहीतरी करणं खूप मोठी गोष्ट असा, त्याच्यामुळे नक्कीच फॉलो करा जमला तर. मी आयडी पण खाली करते. आपलेच असतात असं काय ना की कोण लांबचे असतील असं काय नाही, सगळेच आपलेच लोक असतात, त्याच्यामुळे काय चलवून घालवाय सगळा.
तर मंडळी हैसरच आमका काका भेटलेले असत, तर यांच्याकडनं थोडक्यात ना मंदिराची माहिती जाणून घेऊया. तर तुम्ही बघितलं तर यासाठी घंटा असत, तुमका परत एकदा दाखवते. सो काका घंटा कशासाठी असतात? घंटा ही नवस फेडायचा आहे, नवस फेडतो ना. हां, अंगवण बिन असलेल्या ती घंटा द्यायची लागते, नवस फेडायची. घंटा. नंतर बकरा बी अंगवणीचा, कोणी अंगवण केली तर बकरा देतो, कोंबे देतात आणि असे शाल बिन देतात देवाला. हा, म्हणजे तेव्हा लोकांचे जसे नवस असतात नवस तसे असतात त्याचे, किंवा घंटा देतात. घंटा. हो, घंटा देतात. असं आणि नवस कार्यक्रम वगैरे कधी असता? असतो. कार्यक्रम असं ना, ते भंडारा असतो. भंडारा. भंडारा असतो. नाव कसं काका तुमचं? सिद्धेश आनंद मामलेकर. अंगणेकर. मामलेकर. मामलेकर. हो, मामलेकर. तर काकांचे खूप खूप आभार. काकांकडनं मस्त आपल्याला माहिती भेटली मंडळी. तर मंडळी तुमका आता व्यवस्थित सांगते, तुम्ही बघू शकताय या साईडला मेन देवस्थान आहे. तर इकडे आपण येऊन दर्शन घेतलं आणि इकडे आत्ता मग अशी इले त्यांनी केळी वगैरे ठेवले नाही, तुम्ही बघू शकताय. तर पाया पडून घ्या परत एकदा. आणि या साईड एक बत्ती वाद वगैरे असता, तुम्ही बघू शकताय. हे बघा, पाणी आहे ते, पाणी समुद्राचं. अगदी निसर्गाच्या सानिध्यात. पाठीमागे बघितलं तर समुद्र किनारा आणि असं तुमका वाटतच नाही. बघू शकते एवढं क्लास वाटतं ना बघू. त्या साईडनं बोट वगैरे चालतं, तर खूपच भारी वाटतं. आणि या साईडीकच करेक्ट मायनिंग असं तिकडच्या साईडिक. आणि या साईडिक बसा कसा बघू शकताय. आपण या साईडनं मग अशी एंट्री केलं येताना आणि या घंटांबद्दल बोलत होते. तर काका जसं बोलले, तुमचे जसे काय नवस असतील तसे नवस पूर्ण झाल्यानंतर घंटा वगैरे आणून लोक बांधतात. तर या साईडिक बसा केलेला असा, तर खूपच भारी वाटतं, एकदम जबरदस्त. बघू शकताय या साईडला पण. आता आपण जाऊया खालच्या साईडला. इकडनंच व्ह्यू बघा कसलं जबरदस्त दिसतोय, एकदम भारी असं वाटते की नाही, क्लास एकदम. तर जाऊया जवळ बघूया कसं वाटते. या साईडने सुद्धा येऊ शकताय तुम्ही, हे बघा इकडच्या साईडने. तर आपण इकडच्या साईडने जाऊया. या मंडळी मस्त खालच्या साईडला केलेलं आहे जायला, आणि इकडच्या साईडला दोन्ही साईडला जाऊ शकतो. तर मित्र तर गेलेला आहे आता, पण मगाशी त्याने दाखवून ठेवलं आहे, म्हणजे आम्हाला गडबड व्हायला नको. सो लेट्स गो. मस्तच वाट आहे, एकदम जबरदस्त. आणि जसा असं जवळजवळ येतोय ना, केवढा भारी वाटते बघा, एकदम जबरदस्त, म्हणजे एकदम जबरदस्त. कुत्र्याची छोटी छोटी पिल्लं आहेत, मला वाटतं वरती त्यांची आई आहे बघा, बघू शकता इथेच होते ते. सो इकडनं दाखवतो तुम्हाला, बघू शकताय कसला व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त क्लास वाटते. तुम्हाला जर हा अनुभव घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला इकडे जावं लागेल, अजून दुसरीकडे जाऊन हा अनुभव मिळणार नाही. एकदमच भारी. महत्त्वाची म्हणजे ती खडकं एकदम जबरदस्त वाटतात, वर्ण पण एकदम जबरदस्त दिसत होती, आणि खाली आल्यानंतर तर एकच नंबर. मगाशी त्या साईडला उभा होतो, आता इकडनं या साईडने चालत चालत इकडच्या साईडला आलो. आणि आता बघू शकताय, वाटते की नाही कुठच्या तरी फॉरेन कंट्रीमध्ये बीचवर वगैरे आहोत. बघू शकता एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना. वरच्या साईडला सगळी नारळाची झाडं आहेत, एकदमच भारी. आणि मंदिर करेक्ट वरच्या साईडला आहे. हा बघा एवढूसाच एरिया आहे, छोटासा बीच म्हटलं तरी चालेल इकडनं या साईडला. आणि करेक्ट ना शिरोडा बीच आहे तो करेक्ट त्या साईडला आहे, याच्या त्या साईडला. आणि त्या साईडला मायनिंग आहे. आणि दुसरी गोष्ट तर म्हणजे जे काका आपल्याला भेटले नाही, ते बोलत होते की देवस्थान इकडे सुद्धा आहे, पुढे पाषाणं वगैरे आहेत म्हणून, पण आंघोळ करून जावं लागते. आणि आता मला वाटतं भरती चालू असेल, त्याच्यामुळे तिकडे जाता येत नसेल. सो परत कधीतरी आलो ना प्रजेशसोबत की नक्की आपण फिरू. आणि त्या साईडला मामाभाचे खडकसुद्धा आहे प्रसिद्ध, प्रजेशकडनंच माहिती कळाली. तर एकदा तरी नक्की या ठिकाणाला सुद्धा व्हिजिट देऊन जा. आपला शनिवार तर एकच नंबर झालेला आहे, एवढा भारी वाटते ना की विचारूच नका. या साईडला लक्ष पडला ना तर एक शिवपिंडी सुद्धा आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ही वाहून आली असेल कदाचित, किंवा काय नक्की माहिती नाही, पण तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. मी सुद्धा पाया पडून घेतो. जबरदस्त. आणि इकडे ओल आहे भरपूर, आणि पाणी वाढत पण असेल नंतर, नक्की मला माहिती नाही. खूपच भारी वाटते, फोटोशूटसाठी सुद्धा एक नंबर जागा आहे, एकदमच भारी. अशा प्रकारे माझा तर बघून झालेला असा. आणि आता हळूहळू आपण चलूया पुढे जाऊया. जाता आता मस्त रेडीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपण घर गाठूया. कुत्र्याची पिल्ले ही बघा इथे बसलेली होती, आता पळाले जिकडे तिकडे. त्यांची आई आहे, बस कळीला जायला नको, आपण वरच्या साईडला जाऊया. सो अशा प्रकारे आपण एकदम वरती आलो आहे आपल्या गाडीकडे. आणि आता येऊन आपल्याला बराच टाईम झालेला आहे. आता टाईम बघा किती झाला आहे, 2 वाजून 17 मिनटं झालेली आहेत, आणि जेवायचा पण आहे परत. सो प्रवास कंटिन्यू करूया पुढे आता. आलोय आपण रेडीच्या गणपतीला. आता डायरेक्ट मंदिराच्या समोर आहोत. या साईडला मंदिर आहे खाली, आणि आपण आता वरती आहोत. मस्त खाली उतरून जाऊया. आणि बघू शकते बरेच वेळ येऊन गेले, तरी पण आता जाऊया, गर्दी आहे भरपूर. तर मस्त शांतपणे दर्शन घेऊया आणि येऊया.
आणि संकष्टी आहे त्याच्यामुळे गर्दी आहे. थोडा जबरदस्त वाटतंय ना, एकदम मस्तच. मस्त दर्शन तर घेऊन झालं आणि गरमीन थोडासा हैराण जाऊ झाला, बाकी काय नाही. सो चेअर वगैरे धुतले जरा पाणी इकडे तिकडे. आणि मोबाईलमध्ये बॅटरी रोली आहे 15%. बघूया कितपर्यंत व्लॉग होता. जर स्विच ऑफ झालो तर मग एंड. आणि जातातच वरती एक स्वामी समर्थांचं मंदिर आहे छोटासा, थैसर पण पाया पडून जाऊया. मठ असा श्री स्वामी समर्थ मठ रेडी. परत एकदा गाडीपर्यंत आपण आलोय. मठात मस्त दर्शन घेतलेलं आहे. आणि आता वे टू कुडा. आता आपल्याला कुठे थांबायचं नाही, चला. अशा प्रकारे घरी तर पोहोचून भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. जसं की बोललेलो मोबाईलची बॅटरी डेडच झालेली. आता चार्जिंगला लावला, थोडंफार चार्जिंग झाली ना, तसं म्हटलं ब्लॉग एंड करून टाकूया, कारण आता संध्याकाळ होणार आहे, थोड्या वेळानंतर काळोख पडेल. तर मस्त झाला एकदम प्रवास. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.